हाय स्टुडंट्स, आज आपण टेस्टिस हिस्टॉलॉजी शिकणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम शिकलो की ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की देयर इज अ पेअर ऑफ टेस्टिस. मात्र आजच्या लेक्चरमध्ये आपण त्या टेस्टिसचं इंटरनल स्ट्रक्चर कसं असेल, हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चर कशा पद्धतीचं असेल हे पाहणार आहोत. हिस्टॉलॉजिकल स्ट्रक्चर पाहत असताना आपल्याला सुरुवातीला एका डायग्रामकडे थोडंसं लक्ष द्यायचं. द डायग्राम शोइंग एलएस ऑफ टेस्टिस, लॉन्जिट्युडिनल सेक्शन ऑफ द टेस्टिस. म्हणजे जर एखादं टेस्टिस आपण उभं कट केलं तर ते कशा पद्धतीने आपल्याला दिसतं ते या ठिकाणी दाखवलेलं आहे. द टेस्टिस इज एक्सटर्नली कव्हर्ड बाय अ कोलॅजिनस कनेक्टिव्ह टिश्यू अँड दिस कोलॅजिनस कनेक्टिव्ह टिश्यू कव्हरिंग इज कॉल्ड एज अ ट्युनिका अल्ब्युजिनिया. म्हणजे टेस्टिस वरती एक कम्प्लीट असं कोलॅजिन फायबर असणाऱ्या कनेक्टिव्ह टिश्यू पासून तयार झालेलं कव्हरिंग आहे. कोलॅजिनस कनेक्टिव्ह टिश्यूचं कव्हरिंग आहे. दॅट कव्हरिंग इज कॉल्ड एज अ ट्युनिका अल्ब्युजिनिया. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं पहा, या दोन रेषेच्या मधलं हे जे कव्हरिंग असेल दिस इज द ट्युनिका अल्ब्युजिनिया. म्हणजे या ठिकाणी मी हे जे कव्हरिंग दाखवतो दिस इज द ट्युनिका अल्ब्युजिनिया. इट इज फॉर्म फ्रॉम कोलॅजिनस कनेक्टिव्ह टिश्यू. This tunica albuginea on its outer side contain a incomplete covering, outer incomplete covering, and this incomplete covering is called as a tunica vaginalis. त्याला आपण tunica vaginalis असं म्हणतो. Means on outermost side there is a tunica vaginalis, but it is incomplete. ते incomplete आहे. आणि पहिलं complete covering कुठलं असेल तर tunica albuginea असं आपल्याला पाहायला मिळतं. And on the inner side of tunica albuginea there is one membranous and vascular, means having blood vessel, vascular covering, and this covering is called as a tunica vasculosa. अगदी tunica albuginea च्या आतून असणारा एक पातळ membranous layer, that layer is called as a tunica vasculosa. म्हणजे आपण आता आतून बाहेर जर गेलो एक एक लेअर पाहत तर आपल्याला सांगता येईल ऑन द इनर मोस्ट साइड देयर इज अ tunica vasculosa. It is vascular and membranous. Then middle one is the tunica albuginea. It is formed from collagenous connective tissue. And the outermost, which is incomplete, and that incomplete covering is called as a tunica vaginalis. एक गोष्ट लक्षात घ्या, this tunica vaginalis is continuous with the peritoneal lining of the body or the peritoneal covering. आपल्याला माहिती आहे ज्या वेळेला बॉडीचा सेक्शन घेतला जातो आतमध्ये जी पोकळी पाहायला मिळते तिला आपण सिलोम म्हणतो. अँड ऑन द इनर साइड ऑफ द सिलोम, पोटामध्ये या सिलोमला आतल्या बाजूनं एक पडदा आहे त्याला आपण पेरिटोनियल कव्हरिंग किंवा पेरिटोनियल लाइनिंग असं म्हणतो. आणि हा ट्युनिका व्हॅजायनालिस ह्या पेरिटोनियल लाइनिंगला कंटिन्युअस असतो. ते समजण्यासाठी थोडंसं इथं लक्ष द्या. पुन्हा मी काल ही डायग्राम काढली होती. समजा इथून वरचा हा पोटाचा भाग आहे आणि आता या ठिकाणी खाली ही स्क्रॉटम असणार आहे. आपल्याला एक गोष्ट माहितीये की इथं आतून सिलोमला जो पडदा असतो दिस लेअर इट इज कॉल्ड पेरिटोनियम. या पेरिटोनियमच्या आतमध्ये हे दोन टेस्टीज वाढतात. बट ऍट द टाइम ऑफ प्रेग्नन्सी ड्युरिंग 7th मंथ हा जो पेरिटोनियल लाइनिंग आहे याच्यासह हे दोन्ही टेस्टीज असे खाली येतात. म्हणजे विथ पेरिटोनियल लाइनिंग हा टेस्टीज खाली आला आणि इकडचा पेरिटोनियल लाइनिंग सह टेस्टीज खाली आला आणि मग हा पेरिटोनियल लाइनिंगचाच कंटिन्युअस पार्ट जो शिल्लक राहिला दॅट इज नथिंग बट द ट्युनिका व्हॅजायनालिस. आणि असं म्हटलं जातं कंटिन्युएशन ऑफ दिस ट्युनिका व्हॅजायनालिस or the connection of this tunica vaginalis with peritoneum indicate the abdominal origin of testes. आपण सांगतो की टेस्टिस हे ऍब्डॉमिन मध्ये तयार होतात. हे कशावरून सिद्ध होतं तर ऍब्डॉमिन मधला पडदा म्हणजे पेरिटोनियम आणि ट्युनिका व्हॅजायनालिस हे एकमेकाला जोडलेले आहेत. याचा अर्थ असा की टेस्टिस हे ऍब्डॉमिन मधून खाली आलेले आहेत. त्यामुळे आपण लक्षातच ठेवायचं द पेरिटोनियल कव्हरिंग इट इज कंटिन्युअस विथ ट्युनिका व्हॅजायनालिस and hence it indicate that testis originates in the abdomen. ठीक आहे. मग तीन लेअर झाले व्हॅजायनालिस, अल्ब्युजिनिया, व्हॅस्क्युलोसा. आता सेकंड लेअर जो आहे ट्युनिका अल्ब्युजिनिया. फ्रॉम दिस सेकंड लेअर अरायझेस नंबर ऑफ सेप्टा. सेप्टमचं अनेक वचन. अनेक पडदे असे निघतात अल्ब्युजिनिया पासून आणि हे पडदे टेस्टिसच्या इनर पार्ट मध्ये घुसतात. अँड बिकॉज ऑफ दीज मेम्ब्रेन्स, या मेम्ब्रेन्स मुळे काय होतं, या पडद्यांमुळे काय होतं, the interior part of this testis
is divided in 200 to 300 compartments, and these compartments are called as testicular lobules. म्हणजे टेस्टिस मधले लोब्यूल कशापासून तयार झाले? ट्युनिका अल्ब्युजिनिया पासून निघणाऱ्या पार्टिशन पासून, पडद्यांपासून. बरोबर आहे. ते म्हणजेच आपण सांगतो द मेम्ब्रेन्स ऑफ ट्युनिका अल्ब्युजिनिया डिवाइड इंटेरियर पार्ट इनटू 200 to 300 टेस्टिक्युलर लोब्यूल. म्हणजे हा एक लोब्यूल, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. इथं आपण 6 टेस्टिक्युलर लोब्यूल काढलेले आहेत. ऍक्च्युअली इन टेस्टिस देयर आर अबाउट 200 to 300 टेस्टिक्युलर लोब्यूल्स. अँड ईच दॅट लोब्यूल, प्रत्येक लोब्यूल मध्ये काय आहे? इट कंटेन अबाउट 1 to 4 coiled tubules, and these tubules are known as seminiferous tubules. यांना आपण seminiferous tubules असं म्हणूया. या seminiferous tubules या प्रत्येक लोब्यूल मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. Then these seminiferous tubule on inner side they become straight. आतल्या बाजूला त्या थोड्याशा स्ट्रेट होतात. And then these seminiferous tubule open in the rete testis. Network of tubules called the rete testis. मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये पण आपण हे पाहत होतो. रेटे टेस्टिस मध्ये सेमिनिफेरस ट्युब्यूलनी तयार केलेले स्पर्म्स येतात. म्हणजे सेमिनिफेरस ट्युब्यूलचं काम आहे स्पर्म जनरेट करणे, आणि सर्व सेमिनिफेरस ट्युब्यूल्सनी तयार केलेले स्पर्म्स दे कम टू द रेटे टेस्टिस, अँड फ्रॉम द रेटे टेस्टिस दे गो टू द इपिडिडायमिस थ्रू दीज डक्ट्युल्स. दे आर कॉल्ड एज अ वासा एफरन्शिया. म्हणजे रेटे टेस्टिस मधून इकडे जातात. ही जवळजवळ 6 मीटर लांबीची ट्यूब आहे, and that tube is called as a epididymis. तिच्यामध्ये जातात. पण या 12 ते 20 ट्युब्यूलच्या मदतीनं त्यांना आपण वासा एफरन्शिया म्हणतो. दिस इज अबाउट द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ द टेस्टिस. आता आपल्याला हिस्टॉलॉजिकली सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या आतमध्ये कसं दिसतं ते जर पाहायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आणखीन एक डायग्राम काढायला लागते, आणि ती म्हणजे टेस्टिसचा ट्रान्सवर्स सेक्शन घेतला तर काय असेल. म्हणजे द ट्रान्सवर्स सेक्शन ऑफ द टेस्टिस हा जो आहे ना, इट शोज सर्टन स्ट्रक्चर्स. याच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं? दिस इज आउटर मोस्ट कव्हरिंग. दिस कव्हरिंग इज कॉल्ड एज ट्युनिका अल्ब्युजिनिया. याला आपण ट्युनिका अल्ब्युजिनिया असं म्हणतो. आउटर मोस्ट म्हणजे कंटिन्युअस असणारा लेअर. या ट्युनिका अल्ब्युजिनियाच्या आतमध्ये त्याच्यापासून आता असे कंपार्टमेंट तयार झाले, टेस्टिक्युलर लोब्यूल्स, आणि प्रत्येक टेस्टिक्युलर लोब्यूल मध्ये सेमिनिफेरस ट्युब्यूल्स आहेत. जर आपण ट्रान्सफर सेक्शन घेतला तर ह्या ट्यूब कट केल्यानंतर त्याचे कट एंड्स आपल्याला दिसतील, आणि त्यामुळे आपल्याला इन ट्रान्सफर सेक्शन ऑफ द टेस्टिस वी कॅन सी सच टाइप ऑफ कट और सेक्शन. कट झालेल्या सेमिनिफेरस ट्युब्यूल्स आपल्याला पाहायला मिळतील अशा पद्धतीनं. दीज आर द सेक्शनल व्ह्यूज ऑफ द सेमिनिफेरस ट्युब्यूल्स, अँड सराउंडिंग टू धिस सेमिनिफेरस ट्युब्यूल देयर इज कनेक्टिव्ह टिश्यू. हा बाहेरून सर्व कनेक्टिव्ह टिश्यू आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे इथं सेमिनिफेरस ट्युब्यूल झाले तर हा जो दिसतो तर दिस इज कनेक्टिव्ह टिश्यू. नाउ द वॉल ऑफ ईच सेमिनिफेरस ट्युब्यूल, the wall of each seminiferous tubule is lined by single layer of cuboidal germinal epithelial cells. लक्षात घ्या, जर्मिनल इपिथेलियल सेलचा सिंगल लेअर या प्रत्येक सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या वॉल वरती आपल्याला पाहायला मिळतो. इन ऍडिशन टू जर्मिनल इपिथेलियल सेल, the wall of seminiferous tubule also contains some large पिरॅमिडल सेल्स. काही मोठ्या पिरॅमिडल सेल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. लक्षात घ्या, दीज पिरॅमिडल सेल्स दे आर नोन ऍज सर्टोली सेल्स. यांना आपण सर्टोली सेल्स असं म्हणूया. दीज आर सर्टोली सेल्स. या ज्या दिसतात दीज आर जर्मिनल सेल्स, किंवा आपण त्याला जर्मिनल इपिथेलियम असं म्हणतो. जर्मिनल इपिथेलियम. बघा, प्रत्येक सेमिनिफेरस ट्युब्यूलच्या भिंतीवरती काही थोड्या थोड्या अंतरावरती इंटरवल वरती आपल्याला अशा प्रकारच्या पिरॅमिडल सर्टोली सेल्स पाहायला मिळतील, आणि राहिलेला जो पार्ट आहे या पार्ट वरती आपल्याला क्युबॉइडल इपिथेलियमचा सिंगल लेअर आपल्याला पाहायला मिळतो. क्युबॉइडल इपिथेलियल सेल्स produce
स्पर्मॅटोझुआ और स्पर्म्स, ह्याच्यापासून स्पर्म्स तयार होतात. स्पर्म तयार करण्याची प्रोसेस, दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज स्पर्मॅटोजेनेसिस. या प्रोसेसला स्पर्मॅटोजेनेसिस असं म्हणतो. ही स्पर्मॅटोजेनेसिस लेंदी प्रोसेस आहे. जर्मिनल इपिथेलियल सेल पासून डायरेक्ट स्पर्म तयार होत नाही, त्याच्यामध्ये अनेक टप्पे असतात आणि त्या टप्प्यावरती त्या पेशींची नावं बदलत जातात. म्हणजे इथं आपण ज्या पेशी दाखवतो आहोत या पेशी म्हणजे these are the various developmental stages of sperms. या स्पर्मच्या डेव्हलपमेंटल स्टेजेस आहेत. म्हणजे आपल्याला इथं पण त्या स्पर्मच्या डेव्हलपिंग स्टेजेस पाहायला मिळतील. म्हणजे जर्मिनल इपिथेलियल सेलचं रूपांतर हळूहळू पुढच्या टप्प्यामध्ये होत जातं आणि त्याच्यापासून स्पर्म्स तयार होत राहतात. म्हणजे जर आपल्याला विचारलं व्हॉट इज द फंक्शन ऑफ जर्मिनल इपिथेलियल सेल, तर आपण म्हणायचं जर्मिनल इपिथेलियल सेल्स प्रोड्यूस स्पर्म्स बाय द प्रोसेस कॉल्ड एज स्पर्मॅटोजेनेसिस. Then what is the function of these Sertoli cells, which are large and pyramidal cells? ह्या ज्या Sertoli cells आहेत, these Sertoli cells provide nourishment to the developing sperms. म्हणजे ज्या वेळेला जर्मिनल इपिथेलियल सेल पासून स्पर्म जनरेट होत असतात, त्या डेव्हलपिंग स्पर्म्सना नरिशमेंट प्रोव्हाइड करण्याचं काम या सर्टोली सेल्स करत असतात. अँड दॅट्स वाय these Sertoli cells are also called as sustentacular cells. यांना आपण sustentacular cells असं म्हणतो. or they are also called as nurse cells. कारण की या नर्स सेल काय आहेत तर डेव्हलपिंग स्पर्मची काळजी घेतात. ज्यावेळेला हे स्पर्म्स जनरेट तयार होतात, इनिशियली फॉर सम टाइम द स्पर्म्स और स्पर्मॅटोझुआ रिमेन अटॅच्ड टू सर्टोली सेल्स. म्हणजे सर्टोली सेल्सला अशा प्रकारे हे स्पर्मॅटोझुआ अटॅच्ड राहतील आणि त्याच्यानंतर पुन्हा ते सर्टोली सेल पासून डिटॅच होतील आणि मग ह्या ट्यूब मधून असेच इकडे रेटे टेस्टिस मध्ये. देन आउटसाइड सेमिनिफेरस ट्यूब्यूल द कनेक्टिव्ह टिश्यू ऑल्सो कंटेन सम ग्रुप ऑफ स्मॉलर सेल्स. या ठिकाणी अशा प्रकारचे लहान लहान पेशींचे बंच असतात. अँड दीज सेल्स आर नोन ॲज लिडिग सेल्स और सेल्स ऑफ लिडिग. दे आर ऑल्सो कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल सेल्स. यांना इंटरस्टिशियल सेल्स हे दुसरं नाव आहे. देन व्हॉट इज द रोल ऑफ लिडिग सेल्स और इंटरस्टिशियल सेल्स? These Leydig cells or interstitial cells secrete male sex hormones, and these male sex hormones are commonly called as androgens. यांना आपण androgens असं म्हणतो. And the most common androgen, that is the testosterone. Testosterone is the most common androgen. हे सिक्रेट केलेल्या अँड्रोजन मधलं सर्वात कॉमन अँड्रोजन आहे. त्यामुळे लिडिग सेल हे अँड्रोजन्स किंवा टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करण्याचं काम करत असतात. अशा प्रकारे तीन अतिशय महत्वाच्या पेशी या टेस्टिसच्या आत आपल्याला पाहायला मिळतील. जर्मिनल सेल्स, देन सर्टोली सेल्स अँड लिडिग सेल्स. जर्मिनल सेल्स स्पर्म तयार करतील, सर्टोली सेल त्यांना नरिश करतील आणि लिडिग सेल्स हे अँड्रोजन सिक्रेट करण्याचं काम करत असतील. दिस इज अबाउट द हिस्टोलॉजी ऑफ testes. Now the next point is semen. See, what is semen? Semen is the viscous, alkaline and milky white fluid which is ejaculated from the penis at the time of sex contact. म्हणजे हा एक viscous, then alkaline and milky white fluid. Viscous, alkaline and milky white fluid which is ejaculated out of the penis, out of the male reproductive system at the time of mating or at the time of sexual contact. See, what is mean by ejaculation? Ejaculation is the act of forceful removal of semen from the penis. पेनिस मधून सिमेन फोर्सफुली बाहेर फेकण्याची प्रोसेस दॅट इज कॉल्ड एज इजॅक्युलेशन. आणि इजॅक्युलेशनच्या वेळेला पेनिस मधून जो विस्कस, अल्कलाइन आणि मिल्की व्हाइट फ्लुइड बाहेर पडतो, दॅट फ्लुइड इज कॉल्ड एज अ सेमेन. दिस फ्लुइड हॅव अबाउट 7.2 to 7.7 pH. pH value is 7.2 to 7.7. That's why it is
अल्कलाइन फ्लुइड. ड्युरिंग सिंगल इजॅक्युलेशन, एका इजॅक्युलेशनच्या वेळेला देर इज अबाउट और इजॅक्युलेशन ऑफ अबाउट 2.5 to 4 ml सेमेन. 2.5 ते 4 ml सेमेन सिंगल इजॅक्युलेशनच्या वेळेला पेनिस मधून बाहेर पडतं. अँड दॅट सेमेन कंटेन अबाउट 400 मिलियन सेल्स और 400 मिलियन स्पर्म्स. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 2.5 ते 4 ml सिमेन रिलीज केला जातं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 400 मिलियन एवढे स्पर्म्स असतात. आपल्याला असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, व्हॉट इज सीमेन अँड व्हॉट आर इट्स कंपोनंट. सीमेन is alkaline, viscous and milky white fluid discharged or ejaculated from the penis during copulation. Then during single ejaculation 2.5 to 4 ml semen is ejaculated. या सिमेन मध्ये खरं तर आता 2 घटक करतो का आपण. सिमेन मध्ये असणारा जो लिक्विड पार्ट आहे, दिस लिक्विड पार्ट इज द सिक्रीशन ऑफ व्हेरियस ग्लँड्स और असोसिएटेड ग्लँड. आणि तो जो लिक्विड पार्ट आहे दॅट इज कॉल्ड एज अ सेमिनल प्लाझ्मा. याला सेमिनल प्लाझ्मा असं म्हणतो. प्लस याच्यामध्ये आहेत स्पर्म्स. लक्षात घ्या, स्पर्म्स आर प्रोड्युस्ड बाय टेस्टिस, की जे आता फर्टिलायझेशन मध्ये वापरले जातील. त्याच्यानंतर सेमिनल प्लाझ्मा इज द सिक्रीशन और इट इज द फ्लुइड फॉर्म्ड बाय द सिक्रीशन ऑफ सेमिनल व्हेसिकल्स, प्रोस्टेट ग्लँड अँड टू सम एक्सटेंट काउपर्स ग्लँड. मेजर पार्ट जो असतो तो सेमिनल फ्लुइड म्हणजे सेमिनल व्हेसिकलचं सिक्रीशन, की ज्यामध्ये आपण काल पाहिलं होतं कुठला घटक होता रे, फ्रुक्टोज. ह्याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो प्रोव्हाइड एनर्जी, देन फायब्रिनोजिन दॅट हेल्प फॉर द कोॲग्युलेशन ऑफ सेमेन अँड प्रोस्टाग्लँडिन मोटिलिटी वाढवण्यासाठी, ऍक्टिव्हेशन करण्यासाठी, प्लस वजायनल ट्यूब आणि युटेरसचं रिव्हर्स पेरिस्टाल्टिस सिम्युलेट करण्यासाठी. ह्याच्या व्यतिरिक्त प्रोस्टेटिक ग्लँड मधून सिक्रेट होणारा पण फ्लुइड आहे अँड दॅट कंटेन्स सॅट्रिक ऍसिड अँड ऍसिड फॉस्फेटेज. बरोबर आहे का. अशा पद्धतीनं सेमिनल व्हेसिकल्स, प्रोस्टेट ग्लँड आणि अगदी थोड्याफार प्रमाणात म्युकस लाईक फ्लुइड की जो काउपर्स ग्लँड मधून रिलीज होतो, या 3 ग्लँडचं सिक्रेशन, त्याचं मिक्सचर एकत्र केलं की तयार होतो सेमिनल प्लाझ्मा. आणि त्या सेमिनल प्लाझ्मा मध्ये टेस्टीज मध्ये तयार केलेले स्पर्म्स मिक्स केले की दॅट बिकम्स द सेमेन. त्याला आपण सेमेन असं म्हणतो. दिस सेमेन इज इजॅक्युलेटेड इन द वजायना or a female genital tract at the time of copulation, at the time of sexual contact, and though there are number of sperms, only one sperm is used for the fertilization. This is about the male reproductive system. And now in next lecture we'll move to the next point, that is the female reproductive system.